31 डिसेंबर म्हटलं की पार्टी ठरलीच आणि पार्टीमध्ये झणझणीत चिकन रस्सा, चिकन सुक्कं, आळणी रस्सा, भाकरी आणि भात सोबत सॅलड म्हणजे काय एकच नंबर. तेव्हा अशा थाळीवरती ताव मारण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. छान रेसिपी तुमच्यासाठी. सगळ्यात पहिलं मी इथं 1 किलो इतकं चिकन घेतलेलं आहे. स्वच्छ चिकन धुवून घेतल्यानंतरनं त्याच्यामध्ये हळद टाकली आहे आणि थोडंसं मीठ टाकलं आहे, थोडं म्हणजे चवीपुरतं. हे आपल्याला हातानं एकत्र करून घ्यायचं. हे लावण्यामागचं कारण म्हणजे हळद आणि मिठामुळं चिकन निर्जंतुक होतं आणि चिकनला टेस्टही छान लागते, शिवाय चिकन शिजायलाही सोपं जातं. आता एक पातेलं घेतलं आहे आणि पातेल्यामध्ये मी तेल टाकून घेतलं आहे. तुम्ही तेलाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तेलामध्ये 2 तेजपत्र, 2 इलायच्या, 2 दालचिनीचे तुकडे, 1 चक्री फूल इतकं घालून घेतलं. या व्यतिरिक्त तुम्हाला कोणतेही खडे मसाले आवडत असतील तर तेही टाका. आलं आणि लसूणची मी पेस्ट न करता ते आपल्याला ठेचून घेतलेलं आहे, तेही यामध्ये टाकून छान आपल्याला कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं. मग एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतला आणि तोही या तेलामध्ये आपल्याला छान परतून घ्यायचा. आता तुम्हाला दिसत असेल हळूहळू आपल्या कांद्याचा रंग सोनेरी व्हायला लागलेला आहे. तेव्हा आता आपल्याला यामध्ये आणखी थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे. फोडणीमध्ये हळद टाकली की त्याचा कलर आणि सुवाद आपल्या पूर्ण चिकनला लागतो. आता जे चिकन आपण हळद मीठ लावून ठेवलेलं त्याला जवळजवळ 15-20 मिनिट झाले. ते चिकन यामध्ये टाकून घेतलं आणि पाणी न टाकता चिकन आपल्याला छान या तेलामध्ये परतून घ्यायचं. एक 2 ते 3 मिनटं आपल्याला चिकन असंच मंद गॅसवरती छान परतून घ्यायचं, जेणेकरून आपल्या चिकनला छान असा चटका बसेल, ज्यामुळं आपल्या चिकनची टेस्ट अगदीच अप्रतिम येते बरं का. आता चिकन छान परतून झालं तेव्हा चिकनमध्ये मी गरम पाणी घालते. तुम्ही यावरती झाकण ठेवून त्यात पाणी घालून मग ते पाणी यामध्ये घालू शकता. पण मला आळणी रस्साही हवा आहे, त्यामुळं मला पाणी थोडंसं जास्त टाकायचं होतं. तेव्हा मी यामध्ये छान कडकडीत तापलेलं पाणी घातलं. कोमट पाणीही घालू शकता, फक्त थंड पाणी घालू नका. आता झाकण ठेवून आपल्याला चिकन शिजवून घ्यायचं. तोवर आपण वाटण्याची तयारी करूयात. मी बिडाचा तवा ठेवला आहे आणि त्या तव्यामध्ये तेल घालून त्यामध्ये कांदा परतण्यासाठी टाकला. हे 2 ते 3 कांदे छान पातळ असे चिरून घेतले, ज्यामुळं ते भाजायला सोपे जातील. त्याचमध्ये मी 1 गड्डी लसूण सोलून घातलेला आहे. आता हे सगळं आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे. खूप जास्तही भाजायचं नाही आहे आणि अगदी हलकंही भाजायचं नाही. या पद्धतीने थोडंसं तपकिरी होईपर्यंत भाजून घ्यायचं. आता यातनं कांदा काढून घेतला आहे. आता तेवढ्याच तेलामध्ये आपल्याला यामध्ये खोबरंही भाजून घ्यायचं. ही पद्धत थोडीशी वेगळी आहे, पण या पद्धतीने जर चिकन बनवाल ना तर टेस्ट अप्रतिम होणार आणि नेहमी तुम्ही नक्की अशाच पद्धतीनं भाजी करणार याची मला खात्री आहे. आता 1 चमचे इथे मी हरभरा डाळ घेतली आहे आणि 1 चमचा तांदूळ, सोबतच 1 चमचा मी इथं बाजरी घेतलेली आहे. हे सगळं आपल्याला तव्यावरती तेल न टाकता कोरडंच परतून घ्यायचं. छान फुलेपर्यंत आपल्याला तांदूळ आणि बाजरी शिवाय ही हरभऱ्याची डाळही भाजून घ्यायची. यामुळं आपल्या भाजीला छान दाटसरपणा येणार. आता तेही काढून घेतलं. इकडं आपलं चिकनही छान शिजून तयार झालेलं आहे. चिकन शिजलंय की नाही ते तुम्ही दाबून किंवा टेस्ट करूनही पाहू शकता. आणि आता तुम्ही पाहू शकता आपलं चिकनचं आळणी पाणी रेडी झालेलं आहे. यातलं सगळंच पाणी काढून घेऊ नका, नाहीतर रश्श्याला चव येणार नाही. आता आपण हे वाटण थंड होऊन झालं की त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड करायची आणि सगळं आपल्याला छान बारीक असं वाटून घ्यायचं. आता यातलं काही चिकन आपण सुक्या चिकनसाठी बाजूला करून ठेवणार आहोत. तुमच्याकडं सुक्कं चिकन जास्त खाल्लं जातं की पातळ
हे तुम्ही अंदाज घ्या आणि त्या पद्धतीनं चिकन डिवाइड करून घ्या. आता एका कढईमध्ये मी पुन्हा तेल घालून घेते आणि त्या तेलामध्ये जो आपण मसाला वाटून घेतलेला तो सगळा मसाला घालून घ्यायचा आहे. तेल थोडंसं तापल्यानंतरनं हा मसाला घालून घ्या आणि हा मसाला तेलावरती छान आपल्याला 2 ते 3 मिनिट परतून घ्यायचा. आता या मसाल्यामध्ये आपण थोडीशी हळद घालणार आहोत. त्यानंतरनं लाल मिरची पावडर घातली आहे आणि एव्हरेस्टचा चिकन मसाला घालते आहे. तुम्ही कोणताही चिकन मसाला घालू शकता. त्यानंतरनं बेडगी मिरची पावडर, कांदा लसूण मसाला घालून घेतला आणि हे सगळे कोरडे मसालेसुद्धा आपल्याला आपल्या वाटणासोबतच छान परतून घ्यायचे. मसाले करपतायत असं जर वाटत असेल तर अगदी थोडंसं पाणी मी यामध्ये घालून घेते. मिक्सरच्या भांड्यातनंच पाणी घातलं ज्यामुळं अगदीच थोडंसुद्धा आपलं वाटण वायाला गेलेलं नाही. आता फोडणीतच आपण कोथिंबीर टाकतो जेणेकरून सगळ्या वाटणाला आपल्या कोथिंबीरीचाही छान असा स्वाद येईल. तुम्ही धने पावडरही वापरू शकता. आता तुम्ही पाहू शकता हे जे चिकनचं आपलं आळणी पाणी होतं त्यातनं आपण काही आळणी पाणी काढून घेतलं आणि काही सुक्यासाठी पीस काढून घेतलेत. आता यातला हा बाकीचं जे राहिलेलं चिकन होतं त्यामध्ये हा मसाला आपल्याला ॲड करून द्यायचा आहे आणि तुम्हाला जर पाणी हवं असेल तर पाणीसुद्धा तुम्ही गरम करून यामध्ये ॲड करू शकता. अशा पद्धतीनं चिकनचा रस्सा बनवून तयार झाला आहे. आता पुन्हा मी तीच कढई छान स्वच्छ करून घेतली आहे आणि पुन्हा त्यामध्ये तेल टाकलं आहे. तेल तापलं की ठेचलेला लसूण मी यामध्ये घालणार आहे. या लसणामुळं आपल्या सुक्या चिकनला मस्त खमंग फोडणी बसते आणि टेस्ट म्हणजे काय विचारूच नका, बनवून बघा. शिवाय थोडासा अर्धा कांदा मी बारीक चिरून घेतला आणि तोही या फोडणीमध्ये आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा थोडासा ब्राऊन झाला की लगेचच आपल्याला बारीक चिरलेला टोमॅटो यामध्ये घालायचा. टोमॅटो ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातलात तरीही चालेल, काहीच हरकत नाही. आता छान टोमॅटो आणि कांदा परतून झाला. अगदी 2 चमचे इतकं वाटण मी काढून ठेवलं होतं. आता ते वाटणही मी यामध्ये घालून घेतले. कच्चेपणा जाईपर्यंत सगळं परतून घेतलं आहे आणि ते करपू नये यासाठी अगदी थोडंसं 2 चमचे पाणी घातलं आहे. आता यामध्ये हळद घालायची आहे. त्यानंतर लाल तिखट घालून घेतलं आहे. थोडासा आपला चिकन मसाला घालून घ्यायचा आहे ज्यामुळं आपल्या सुक्या चिकनला छान टेस्ट येते. मसाले परतताना ते करपू नयेत यासाठी 2-3 चमचे पाणी तुम्ही नक्की घालू शकता किंवा चिकनचा रस्सा टाकलात तरीही चालेल. आता जे चिकन आपण काढून ठेवलं होतं ते चिकन मी यामध्ये घालून घेतली. वरनं भरपूर सारी हिरवीगार अशी कोथिंबीर घातली आणि मस्त आपल्याला हे चिकन या सगळा मसाला चिकनला कोट होईपर्यंत छान परतून घ्यायचं. चिकन जर खूप सुक्कं वाटत असेल तर यामध्ये तुम्ही थोडंसं आळणी पाणी किंवा चिकनचा रस्सा घालून पुन्हा त्याचं ग्रेव्ही करू शकता. या पद्धतीनं मस्त असं चटपटीत असं आपलं चिकन तयार झालेलं आहे. सुक्कं चिकन खायची मजाच वेगळी. बघूनच तोंडाला पाणी सुटेल असं हे सुक्कं चिकन आणि चिकनचा रस्सा आता बनवून झालेला आहे. आता आपण आपल्या चिकनसाठी भात लावूयात. तर या पद्धतीनं मी कुकरमध्येच भात लावून घेते. तांदूळ धुवून त्यामध्ये पाणी घालून चवीपुरतं मीठ आणि थोडंसं तेल घातलं आहे ज्यामुळे भात छान मोकळा होतो. कुकरला शिट्ट्या होत आहेत तोवर आपण भाकरीची तयारी करून घेऊयात. चिकन किंवा कोणतीही नॉनव्हेज गोष्ट म्हटली की त्यासोबत चपाती छान लागतेच, पण भाकरी असेल तर चव आणखीनच वाढते. त्यामुळं मी इथं ज्वारीच्या पिठाच्या भाकरी करत आहे. तुम्ही ज्वारी, बाजरी, तांदूळ कशाची भाकरी नक्की करू शकता. ज्वारीचं पीठ मी सुरुवातीला चाळून घेतलं आहे आणि आता या पिठामध्ये थोडं पाणी ॲड करत ती भाकरीसाठी पीठ मळून घेते. बरं मंडळी, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायलाही विसरू नका आणि तुमच्याकडे 31st काय बेत असतो तेही सांगायला विसरू नका. बोलता भाकरीसाठीचं सगळं पीठ मळून झालेलं आहे.
पीठ जितकं रगडून घेऊ तितकी आपली भाकरी खायला छान लागते, चवीला मस्त भन्नाट बनते आणि मस्त मऊसूदही बनते. तुम्हाला एक गोष्ट सांगू का, चुलीवर बनलेल्या भाकरीला कशाच सर नाही, पण जर छान भाकरी बनवली की नाही तर गॅसवरच्या भाकरीलाही इतका छान सुगंध येतो म्हणून सांगतो. या पद्धतीनं एका भाकरीसाठी लागणारं पीठ मी काढून घेतलं आणि तेही पुन्हा मळून घेतलं. आता थोडंसं पीठ भाकरी थापण्यासाठी मी खाली पसरवून घेतलं, थोडंसं हातालाही लावून घेतलं जेणेकरून भाकरी हाताला चिटकू नये. आता या पद्धतीनं मी भाकरी छान अशी थापून घेतली. एकाच हाताने मी शक्यतो भाकरी थापते आणि हाताच्या पुढच्या 4ही बोटाने कडेकडेने भाकरी थापत जायची, ज्यामुळं भाकरी मध्ये पातळ होत नाही आणि छान आकारही येतो. आणि शेवटी मध्ये जर जाड वाटली तर मध्ये आपण शेवटालाही थापून घेऊ शकतो. या पद्धतीनं मस्त पातळ आणि अगदीच लहान किंवा मोठ्या नाहीत तर मीडियम अशा सगळ्या भाकरी मी एक एक करून तयार करून घेणार. आता तुम्ही पाहू शकता छान अशी भाकरी थापून तयार झालेली आहे. बाजूलाच मी गॅसवरती तवाही तापायला ठेवला. तवाही आपला छान तापलेला हवा आहे. जर कमी तापलेल्या तव्यावर भाकरी टाकली तर ती व्यवस्थित होत नाही. छान तवा तापला की त्यावरती भाकरी टाकून घ्यायची आणि भाकरीला एका बाजूनं या पद्धतीनं हातानं पाणी लावून घ्यायचं. लगेचच पाणी लावून घ्या जेणेकरून भाकरी गरम होणार नाही आणि हाताला चटकाही बसणार नाही. भाकरीवरचं पाणी थोडंसं सुकलं की लगेचच आपल्याला ही भाकरी पलटी करून घ्यायची. या पद्धतीनं कडा मोकळ्या करत आपल्याला भाकरी पलटी करायची. पाहू शकताय अगदी मस्त अशी आपली भाकरी दोनही बाजूंनी शेकलेली आहे. आता तुम्ही तव्यावरतीच भाकरी दोन्ही बाजूंनी शेकून फुलवून घेऊ शकता. तुम्ही पाहू शकताय भाकरी छान फुगायला लागलेली आहे. कुठून तरी हवा गेली की मग हा फुगा आपोआप बसून जातो. हाताकडे तेवढं लक्ष द्या, कारण वाफ ही खूप डेंजर भाजते आणि हाताला चटका बसतो. आता आपलं जेवण तयार आहे. तर ताटामध्ये चिकनचा रस्सा वाढून घेतलाय. काय तर्री दिसतीये बघा. सोबतीला सुकं चिकनही वाढून घेतलंय, मस्त लेग पीसही दिसतोय आणि सोबतच भात घेतलाय, आळणी चिकनचा रस्सा घेतलाय जो प्यायला अप्रतिम लागतो. मस्त गरमागरम भाकरी आणि तोंडी लावण्यासाठी मस्त कांदा, त्यानंतरनं लिंबू तर हवाच. चिकन म्हटलं की लिंबू हवा आणि काकडीही घेतली. तुम्ही कोशिंबीरही बनवू शकता. या पद्धतीनं संपूर्ण चिकन थाळी बनवून तयार झालेली आहे. अगदी अर्ध्या तासामध्ये सुद्धा तुम्ही या पद्धतीची चिकन थाळी बनवून एन्जॉय करू शकता, ज्यामुळं तुमचा स्वयंपाकातला वेळ वाचेल आणि थोडासा वेळ तुम्ही एन्जॉयमेंटसाठी देऊ शकता. अशा पद्धतीनं बनवलेली ही चिकन थाळी तुम्हाला आवडली की नाही हे कमेंट करून सांगायला अजिबातच विसरू नका. मी तुमच्या कमेंटचीही वाट बघते आणि व्हिडिओ आवडलाच असेल तर एक लाईक केल्याशिवाय अजिबात पुढे जाऊ नका. अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मंडळी सगळ्यात पहिलं चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत